माझ्या प्रतिस्पर्धांनी गेले 2 महिने सणासुदीच्या काळात सुद्धा मतदार बाहेर ठेवले, याला परिवर्तन म्हणतात का? महाविकास आघाडी आपला साताऱ्यात आघाडी धर्म पाळत नसेल तर शिवसेना येथून पुढील सर्व निवडणुका स्वबळावर लढणार. शंभूराजे देसाई गृहमंत्री शंभूराजे देसाई यांचा पराभव झाल्यानंतर त्यांची पहिली प्रतिक्रिया दिली. शंभूराजे देसाई म्हणाले, निवडणूक म्हटलं तर जय पराजय होतोच, तो स्वीकारला, परंतु 102 मतांच्या निवडणुकीला परिवर्तन असं म्हणता येत नाही. परिवर्तन हे मी मागील 4 महिन्यापूर्वी दाखल आहे. माझ्या प्रतिस्पर्ध्यांनी गेले 2 महिने सणासुदीच्या काळात सुद्धा मतदार बाहेर ठेवले, याला परिवर्तन म्हणतात का? माझ्या प्रतिष्ठेने उद्धव ठाकरे यांना मी सांगणार आहे, जय विकास आघाडी आपला साताऱ्यात आघाडी धर्म पाळत नसेल तर शिवसेना येथून पुढील सर्व निवडणुका स्वबळावर लढणार आहे. परिवहन मंत्री ST कर्मचाऱ्यांसोबत चर्चा करत आहेत. विलगीकरण हा प्रश्न मोठा आहे, लवकरच सुटणार नाही. राज्याची आर्थिक परिस्थिती नाजूक आहे, त्यावर माध्य काढण्याचा प्रयत्न परिवहन मंत्री करत आहेत, त्यातून नक्कीच लवकर मार्ग निघेल असे देसाई म्हणाले. कशा पद्धतीनं हा तोडगा निघावा, काय वाटतं तुम्हाला? हे बघा, राईट फ्रॉम पहिल्या दिवशी ST कर्मचाऱ्यांचा संप सुरू झाल्यापासून माननीय परिवहन मंत्री सातत्याने ST कर्मचाऱ्यांच्या वेगवेगळ्या संघटनांच्या बरोबर चर्चा करतायत, त्यांना चर्चेसाठी निमंत्रण देत आहेत. सुरुवातीला तर ST कर्मचाऱ्यांची प्रतिनिधी चर्चेला झाले नाहीत. नंतरच्या काळात आता माननीय मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली जी समिती आहे त्याच्याकडं चर्चेला काही ST कर्मचाऱ्यांचे प्रतिनिधी येत आहेत. हा प्रश्न सोडवण्याची मानसिकता परिवहन विभागाची आणि महाविकास आघाडी सरकारची आहे. माननीय परिवहन मंत्र्यांनी हे स्पष्ट केलेलं आहे की विलिनीकरण करणं हे एवढा छोटा निर्णय नाही, आर्थिक खूप मोठा बोजा त्याचा राज्य सरकारच्या तिजोरीवर पडणार आहे. आज देखील राज्य सरकारची आर्थिक परिस्थिती नाजूकच आहे, त्यामुळं एवढा मोठा निर्णय घेताना तो काही इतक्या सहजासहजी घेणं आजच्या आर्थिक परिस्थितीत तरी योग्य होईल असं वाटत नाही. हा प्रश्न सोडवण्याची मानसिकता ही आमच्या महाविकास आघाडी सरकारची आहे. रोज अनेक त्या संघटनांच्या प्रतिनिधींबरोबर परिवहन मंत्री बोलतायत. सरकारचे प्रयत्न हा संप लवकर मिटावा या दृष्टीने सुरू आहेत. विलिनीकरणासाठी जरी राज्य सरकार जरी असं